Good afternoon. There is some technical problem, that's why we are start by late 10 minutes. Network issue. We already learned the control statement. We already saw how to write the if statement, how to write the if and else statement. The screen is not visible. Hello. The screen is not visible. Okay. Screen is not visible. अभी देख सकती हो आप? नहीं या अभी आ रहा अभी आ रहा है. Okay. Thank you. Yeah, thank you. Now we already learned the shortcut way of if and else, that is the conditional operator or called as the ternary operator, because it operates on the three operands. Okay, we already learned yesterday the examples of the conditional or the ternary operator. Then we just go through the alternative solution for the if and else ladder, that is the switch case. We already learned how you are going to write the switch case. Okay, I will explain it again with the example. I have declared the grade, that is of type char, assign the value single quotes, char असल्यामुळे single quotes B. Now switch case, normally switch case कधी वापरलं जातं? When you know the specific number, म्हणजे जेव्हा तुम्हाला इथे स्पेसिफिक हे माहिती असतं ABC 1 2 3, not the greater than, less than. You cannot use the relational operator along with the switch. When you know the specific case, जेव्हा स्पेसिफिक 1 2 3 ABC अशा स्पेसिफिक केसेस तुम्हाला माहिती असतील, इन दॅट केस यू कॅन गो फॉर द स्विच केस. मग आपण या एक्झाम्पल मध्ये बघा कसं केलंय. ए एक्सलंट इफ द एनीवन गॉट द ग्रेड ए. आता बी ला मी काही स्टेटमेंट दिलं नाहीये, पण बी आणि सी च जर समजा त्या रेंज मध्ये असेल, सपोज एनीवन एंटर द बी ऑर सी, इथे ऍक्सेप्टन्स नाही दिला, इथे असाइनमेंट दिलेली आहे. समजा बी आणि सी दिलं तरी इट प्रिंट्स द वेल डन, कारण इथे ब्रेक स्टेटमेंट नाही दिलेलं. सो व्हाईल कीप दिस इन माइंड व्हाईल रायटिंग द स्विच केस, यू डोंट फॉरगेट विथ द ब्रेक स्टेटमेंट. मी तुम्हाला दाखवते आता ब्रेक स्टेटमेंट जर नाही वापरलं तर काय होतं. आता समजा इथे ह्या केसमध्ये x इज इक्वल टू 1, आता 0 ला मी नाही दिलं, इथे ब्रेक स्टेटमेंट नाही दिलं, अझम्पशन, आणि इट प्रिंट्स इट चेक्स द कंडिशन विथ द 0 and 1. आता मी इथे जर दिलं नाही ब्रेक स्टेटमेंट तर तो इट प्रिंट्स 1 and 2. आपल्याला आउटपुट एक्सपेक्टेड काय? व्हॉट इज द आउटपुट फॉर दिस प्रोग्राम? इट शुड प्रिंट ओनली 1 ऍज अ नंबर, मीन्स इन द कॅरेक्टर, इन द वर्ड. हे वर्ड मध्ये इथे 1 असं आलं पाहिजे. पण जोपर्यंत तुम्ही ब्रेक स्टेटमेंट तुम्ही इथं कुठं दिले? ब्रेक मध्ये दिले, 2 मध्ये दिलेले, सेकंड केस मध्ये दिलेले. समजा ब्रेक स्टेटमेंट इथलं मी काढलं तर इट प्रिंट्स 1 आणि 2, म्हणजे इट प्रिंट्स ऑल द स्टेटमेंट अनलेस अँड अंटिल इट एन्काउंटर द ब्रेक स्टेटमेंट. जोपर्यंत त्याला ब्रेक स्टेटमेंट सापडत नाही तोपर्यंत तो सगळी स्टेप, म्हणजे दो इट इज द इट चेक्स द करेक्ट केस नंबर. म्हणजे इथे केस नंबर जरी त्यांनी चेक करेक्ट केला, म्हणजे 0 ला नाही तो प्रिंट करणार, पण 1 ला तो चेक करेल, पण 2 ला इथं, कारण त्याला इथं ब्रेक स्टेटमेंट नाही. अझम्पशन करा मी दिलेलं नाही, पण इथे अझम्पशन करा की मी ब्रेक स्टेटमेंट दिलं नाही. सो फॉर दिस इट प्रिंट्स द आउटपुट 1 आणि 2. नाऊ इथे पण आपण एक कॅरेक्टर घेतलंय. नेक्स्ट एक्झाम्पल, कॅरेक्टर घेतलंय, आणि आता इथे बघा, इथे चालणार आहे ह्या केसमध्ये ब्रेक स्टेटमेंट इथे दिलं तर चालणार आहे, बिकॉज आपल्या केसमध्ये फॉर द ह्युमन बीइंग the vowel are A, E, I, U, whether it is the small or the capital letters, it doesn't matter. But in any programming language it matters, because small a is different from the capital A. त्यामुळे जेव्हा मी जर युजरने स्मॉल ए टाकला आणि एखाद्याने कॅपिटल ए टाकला, इट प्रिंट्स द वॉवेल फ्रॉम ह्युमन पॉइंट ऑफ व्ह्यू. त्यामुळे मी इथे लिहिणार ए इज अ वॉवेल, स्मॉल ए इज अ वॉवेल. आणि म्हणून या ए स्टेटमेंटला, म्हणजे जे सिंगल स्मॉल आहे, तिथं मी कुठेही स्टेटमेंट न लिहिता डायरेक्ट खालच्या ह्याच्याच आहे. तुम्ही आयदर ऑफ करू शकता. लक्षात, कोणी कॅपिटल आधी ए लिहिल, स्मॉल आधी आयदर ऑफ. दिस इज द वे टू राईट द स्विच केस वेन यू नो द स्पेसिफिक केस. नाउ देर इज द मोस्ट इम्पॉर्टंट and most useful
concept in each and every language, that is called as the loop. So how you are going to write the loop structure in C? So basically, what is the loop? When you want to execute the block of statement for n number of times, we use the concept loop. Means what? Suppose we will take one example to explain the concept of loop. Suppose you want to print the number from 1 to 10. This is so simple. पहिली तिसरीतला मुलगा पण सांगेल 1 ते 10 नंबर प्रिंट करायचे. बट इन एनी लँग्वेज हाऊ यू आर इंटरप्रिट इन टर्म्स ऑफ प्रोग्राम मध्ये लिहिण्यासाठी तुम्ही कसा हा उपयोग करणार? मला 1 ते 10 नंबर लिहायचे. आता द लॉजिक स्टार्ट नाव. आता आपल्याला लॉजिक म्हणजे थोडक्यात आपल्याला थोडंसं डोकं वापरायचं. कसं लिहिणार तुम्ही हा प्रोग्राम? ओके, सो यू स्टार्ट. व्हॉट इज द प्रोग्राम? You should write the number from 1 to 10. त्यामुळे तुम्हाला हिंट दिली की नंबर should start with the 1 and end with the 10. ओके, त्यामुळे नंबर 1 पासून सुरुवात झाली. सो we will take starting the number with 1. We add the number 1. Addition of these two, you will get the next one. जो रिझल्टंट येतो त्याच्यात तुम्ही परत नंबर 1 ऍड करता, you get the next one, and so on. How many times you are doing the same task? For 10 times. ओके, आता इथे 10 वेळा लिहायला सांगितलंय म्हणून तुम्ही 10 स्टेटमेंट लिहू शकता. बट इज इट पॉसिबल अँड इज इट फिजिबल टू राईट 100 टाइम्स? नो, इट इज नॉट पॉसिबल. सो टू ओव्हरकम दिस प्रॉब्लेम, ऍक्च्युली हा प्रॉब्लेम नाहीये, हे शॉर्टेस्ट वे लिहिण्यासाठी वी ऍक्सेप्ट द कन्सेप्ट लूप. सो अ लूप कन्सिस्ट ऑफ द two part, that is the body of the loop and the control statement. Okay, in C, so what is the purpose of the loop? Is to repeat the same code a number of times. तोच कोड बघा. मगाच्या एक्झाम्पल मध्ये आपण काय घेतलं? नंबर घेतला, 1 नंबर घेतला, त्याच्यात ऍड केला, रिझल्टंट आला 2 मध्ये परत आपण एक नवीन परत एक नंबर ऍड केला, वी विल गेट द नेक्स्ट वन. असं हीच प्रोसिजर आपण किती वेळा केली? 10 वेळा केली. ओके, so in C I will explain with the example also. So in C there are the two types of the loop, that is the post-tested and the pre-tested. So what is the post-tested? Post-tested means the condition is first checked and then it executes the statement. I repeat, it in post-tested the first condition is checked and then it executes the body of the loop. Okay, so the example for the post-tested is for loop and the while loop. So we will first see the what is the syntax for the for loop. So this is one of the most frequently used loop in the C programming. सगळे programmer जे असतात हे most of the programmer are going to use the for loop. So it is the pre-tested, that is the एंट्री कंट्रोल. म्हणजे थोडक्यात आपण आता सगळेजण मास्क घातल्याशिवाय आत आपल्याला कोणी येऊ देत नाही. लाईकवाईज इट फर्स्ट चेक द कंडिशन अँड देन एक्झिक्यूट द बॉडी ऑफ द लूप. आता सिंटॅक्स बघा, बी केअरफुल. फॉर इनिशियलायझेशन, देन गिव्ह द सेमिकोलन, कंडिशन टेस्टिंग, then increment or the decrement or other you are going to call as the either of that is increment or decrement. If the condition gets true, then it executes the statements to be executed repeatedly. म्हणजे ह्या कर्ली ब्रॅकेट मध्ये जे काही स्टेटमेंट्स दिले असतील, whether it is one statement, two statement or more than 2 or 3 statements, it executes unless and until this condition gets true. मग आता आपण एक्झाम्पल बघू. मग आता इथे एक्झाम्पल दिलेलं आहे. आता इथे काय दिलेलं आहे? राईट अ प्रोग्राम टू कॅल्क्युलेट द, सोपा प्रोग्राम घेऊ आपण. Okay, this is the first example. Write the C program to find the table of number. टेबल म्हणजे पाढा, मराठीत त्याला आपण पाढा म्हणतो. मला जर एखाद्या नंबरचा पाढा लिहायचा, समजा मला 2चा पाढा लिहायचा, तर मॅन्युअली आपण कसं करतो? आपण ते लहानपणापासून मगअप करत असतो. त्यामुळे 2 1 जा 2, 2 2 जा 4, 2 3 जा 6 अँड सो ऑन असं आपण लिहितो. पण ऍक्च्युअली मॅन्युअली करताना तुम्ही काय करता? 2 into 1 2, 2 into 2 4, 2 into 3 6, 2 into 4 8, अप टू कितीपर्यंत करता? 2 into 10. म्हणजे 1 to 10 पर्यंत तुम्ही त्याच नंबरला मल्टिप्लिकेशन करता, देन यू विल गेट द टेबल ऑफ अ नंबर. मग हेच इथे आपण केले बघा. आय हॅव डिक्लेअर द 2 व्हेरिएबल इंट n and counter, then this is the printf and scanf, that is the
you are entering the value for n and 1 to 10. So I have given the counter. How many times you are doing the same? That is from 1 to 10. Counting करतो ना आपण. Hence I have took the variable c and t. So initial value is 1. How many times you are going to do this procedure? 10 times. And the condition is, ही condition कळली पाहिजे. So condition is less than or equal to 10. And then you are going to increment the value. किती value आपण increment करणार आहोत? By 1. So plus plus 1. आणि मग इथे प्रिंट केलं. Print 2. समजा suppose we are taking the integer value as 2. So 2 into 1, that is 2. 2 into 2, that is 4. 2 into 3, 6. And last one, 2 into 10, that is 2 10s are 20. असं तो 10 वेळा इथे प्रिंट करेल असं. ओके, म्हणजे 10 लाईनी येतील जोपर्यंत आहे. आता इथं हे एक्झिक्यूट कसं होतं? इट फर्स्ट इनिशियलाइज द व्हॅल्यू, म्हणून तर इनिशियलायझेशन एकदाच इनिशियलायझेशन होतं. त्याच्यानंतर इट फर्स्ट चेक द कंडिशन, दॅट इज 1 लेस दॅन ऑर इक्वल टू 10. ही कंडिशन चेक झाली, देन इट कम्स इनटू द लूप. इफ द कंडिशन गेट्स ट्रू, it comes into the loop, it executes the statement whatever given in the curly brackets, whether it is 2 or 3. At this moment, for this example, only one statement gets executed. He statement execute झाल्यावर it go back to for the iteration. It is also called as the iteration, whether it is the increment or the decrement. In our example, it is the increment the counter value by 1. त्यामुळे इथे 1 is, other it checks the counter whether it is less than or equal to 10. मग इथे परत चेकिंग होईल, परत तो इथे येईल, इथून आल्यावर परत इटरेशन, परत चेकिंग, असं किती वेळा होईल? जोपर्यंत काउंटर तुमचा 11 होत नाही तोपर्यंत. वेदर इट इज 11, yes, now 11 is less than or equal to 10, no, condition gets false, so it come out from the loop and it executes the statement like get age. Okay, how now this is the way to run the for loop. आपण आणखीन एक एक्झाम्पल बघू. Now this is the another example, that is to find the factorial of a number. Now everyone knows what is the factorial. Factorial means what? It is the statistical term, that is the factorial. 5. I will show you how it is executed. I will share my notepad. Are you going to see the notepad? Hello, give me in the chat. Yes, ma'am. Okay. So I will explain the concept of factorial. Factorial is denoted by 5 and the explanatory mark equal to. How you are going to calculate? 5 into 4 into 3 into 2 into 1. म्हणजे तो नंबर आहे, त्या नंबर पासून डिक्रीज ऑर्डर मध्ये 1 येईपर्यंत you will get the multiplication and the answer is 120. 5 4s are 20, 23s are 60, 62s are 120, 120 into 1, that is 120. ओके, म्हणजे 5 हा फॅक्टोरियल 5 काढला, म्हणजे आता 4 असेल तर कसं करणार? 4 factorial is equal to 4 into 3 into 2 into 1. So the answer is, okay, so the answer will be the 20. Okay, now this is the concept. आता हेच लॉजिक आपण काय केलं? ओरिजिनल नंबर इज 5. 5 नंतर आपण काय केलं? 5 म्हणजे एक एक नंबर डिक्रीज केलो. 5 नंतर 4 केलो, 4 नंतर 3, 3 नंतर 2 आणि कुठपर्यंत हा नंबर आपण डिक्रीज केला? टिल 1. मग सेम लॉजिक ही इज ऑल्सो ऍप्लिकेबल टू हियर. आपण एक नंबर घेतला, आता यू आर डुईंग द मल्टिप्लिकेशन. व्हेनेवर यू आर डुईंग द मल्टिप्लिकेशन, ऑलवेज रिमेंबर दॅट एनी नंबर मल्टिप्लाय बाय 1 यू विल गेट द सेम नंबर. सगळे मॅथमॅटिकलचे रूल्स इथे वापरायचे. एनी नंबर मल्टिप्लाय बाय 0 यू ऑलवेज गेट द आन्सर 0. मग ज्या नंबरने तुम्ही गुणणार आहात तो नंबर घेतलाय मी इथे फॅक्टोरियल म्हणून, विच इज इनिशियलाइज
to 1. आता एंटर द इंटीजर, इथे 5 नंबर घेतला. आता इथे मी चेक करते की जर नंबर, कारण निगेटिव्ह फॅक्टोरियल ऑफ द निगेटिव्ह नंबर कॅनॉट बी एक्झिस्ट. ओके, तेव्हा मी इथे चेक केलं की नंबर इज लेस दॅन निगेटिव्ह, नसेल तर तो एल्स पार्टला गेला. त्यामुळे हे बघा, आय 1 पासून सुरुवात केली तोपर्यंत म्हणजे 1 2 3 4 5 पर्यंत गेलं आणि वी आर डुईंग द मल्टिप्लिकेशन. सो फॅक्टोरियल इक्वल टू, आता हा शॉर्टेस्ट वे वापरला, दॅट इज द कंपाऊंड स्टेटमेंट. म्हणून हे लाल अक्षरात मी इथं कमेंट दिली बघा. हा, इट इज नॉट एक्झिक्युटेड बट इट इज नॉट इग्नोर. एक्झिक्युशन होणार नाही पण इग्नोर नाही केली जाणार. तर फॅक्टोरियल स्टार इक्वल टू आय मीन्स फॅक्टोरियल इक्वल टू फॅक्टोरियल स्टार आय. म्हणजे आता जसं मी इथे नोटपॅड मध्ये केलं की नाही हे, हा, दिस इज द सेम वे. 5 गुणिले 4 गुणिले 3 गुणिले 2 गुणिले 1 असं करत गेलं. हा, अप टू दे. म्हणजे पहिल्यांदा त्यांनी काय घेतलं, आय इक्वल टू 1 घेतलं, म्हणजे 1 गुणिले 1 झालं, 1 उत्तर आलं. मग इथे आय वाढला, आय कुठपर्यंत झाला 2, 2 इथे झाला, मग 1 गुणिले 2, नंतर 2 गुणिले 3 6, 6 6 24, 24 पंचे 120 असं कॅल्क्युलेट केलं. आणि जेव्हा तुमचा आय हा 6 होईल तेव्हा तो या लूप मधनं बाहेर पडला आणि इट प्रिंट्स द व्हॅल्यू फॉर द फॅक्टोरियल. म्हणजे आता इथे आउटपुट कसं दिसणार, फॅक्टोरियल ऑफ 5 इज 120 असा उत्तर देईल बघा. आलं लक्षात? प्लीज गो थ्रू द प्रोग्राम. I will wait for a second. Then we will see the next program, that is the program to calculate the sum of first natural numbers. Means what? नॅचरल नंबर्सचे प्रिंट करायचे. सपोज मला ह्यांची बेरीज करायची असेल 1 2 3 4 5 6. हा, दिस इज द फर्स्ट नॅचरल नंबर्स. आता कुठपर्यंत नंबर प्रिंट करायचे ते इथे दिले बघा. एंटर द पॉझिटिव्ह इंटीजर. समजा मी 7 पर्यंत धरला, आता आपण फॉर एक्झाम्पल देण्यासाठी 5 धरू. तर आता आपण ह्याची बेरीज करू. काय केलं बेरीज करण्यासाठी, 1 + 2 3, 3 + 3 6, 6 + 4 5, 5 + 5 सॉरी 2 + 1 3, 3 + 3 6, 6 + 4 10, 10 + 5 15. याचं आन्सर आलं 50. आता हेच इथे गेलं बघा, कुठपर्यंत नंबर प्रिंट करणार आहात, हाऊ मेनी, 5 नंबर इथे टाकले. द फॉर लूप टर्मिनेट्स वेन द एन लेस दॅन द काउंटर. समजा इथं जर लहान असेल तर या लूप मध्ये तो येणारच नाही. त्यामुळे काउंटर आपण 1 पासून प्रिंटिंग करतोय, त्यामुळे 1 आणि त्या नंबर पर्यंत. आलं लक्षात? इथे मगाशी आपण मल्टिप्लिकेशन करत गेलो, आता इथे फक्त ऍडिशन करतोय. आणि आता त्या समची इनिशियल व्हॅल्यू मी काय घेतली, 0 घेतली, कारण मी ऍडिशन करते. एनी नंबर, कुठल्याही नंबर मध्ये 0 नंबर ऍड केला तर यू विल गेट द सेम नंबर. हा, आणि जेव्हा मल्टिप्लिकेशन करतो तेव्हा यू शुड इनिशियलाइज द व्हेरिएबल बाय 1. ओके, दिस इज द सिम्पल रूल. आता इथे फक्त सम घेतलं, सम 1 म्हणजे 1 मध्ये 1 ऍड केलं, 2 पहिल्यांदा म्हणून सम 0 घेतला, म्हणून 0 + 1 यू विल गेट द आन्सर सम. आता इथे एक्झिक्युशन कसं होतं बघा, हा नंबर घेतला मी. आता इथे समची इनिशियल व्हॅल्यू 0, या नमची व्हॅल्यू 5 घेतली, आणि या काउंटची व्हॅल्यू, या काउंटची इनिशियल व्हॅल्यू मी घेतली 1. म्हणजे जेव्हा काउंटर 1 झाला, इज इट 1 लेस दॅन 5? 1 5 पेक्षा लहान आहे का? येस, इट इज ट्रू. सो द कंडिशन गेट्स ट्रू, हेन्स इट कम्स इनटू द लूप. त्यामुळे आता सम किती झाली, सम 0 + 1, त्यामुळे नेक्स्ट आन्सर आलं 1. परत इथे गेला तो सम ह्याला इकडे गेला. आता हे स्टेटमेंट एक्झिक्यूट झाल्यानंतर तो इथे आला. सो व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर द काउंटर नाव, 2. 2. Now it checks the value again. Is it 2 less than 5? Yes, it is true. So it comes here. So what is the sum for the next 2 + 1? 2 + 1. So it result is 3. Then it again increment the value for the counter, that is 3. So is it 3 less than or equal to 5? Yes. So it take the sum for the 3 + 3. So it is 6. Then again it increment the value for the counter.
Now it turns to the counter as a 4. So is it 4 less than 5? Yes, condition gets true, so it takes the sum 6 plus 4, so it comes 10. Again it checks the value for the increment the value for the 5, so I have taken less than or equal to. Okay, so is it 5 less than or equal to 5? Yes, so it checks the condition, it comes true, and then it takes the addition for the 10 plus 5. So answer is 5. Now the also it increase the value for the counter. Now is it 6 less than or equal to 5? No, condition gets false, so it come out from the loop and it prints the result as a sum equal to, that is the 50. Okay, this how you can write the so many programs using for loop. I have taken some of numbers. This is the for loop, sum of first natural number, factorial, then table of a number, and the next one is the Fibonacci series. What is mean by the Fibonacci series? Fibonacci series म्हणजे काय? 0 plus 1 addition of these first two you will get the third one. मग परत previous one and the resultant one, that is the 1 plus 1 you will get the next number. Okay, again आलेलं answer, that is the resultant one and the previous one you will get the next number, and so on. Okay, this is called as the Fibonacci series. आता इथं कसं केलं, अकॉर्डिंग टू द प्रोग्राम यू हॅव द लॉजिक. आता आपल्याला माहिती आहे पहिला नंबर काय आहे, 0 आहे, सेकंड नंबर फर्स्ट आहे, कारण आता सांगताना मी हे दोन तर एक्झिस्टिंग आहेत, त्यांची बेरीज केल्यावर यू विल गेट द थर्ड वन. आता हाऊ मेनी टाइम्स यू वॉन्ट टू प्रिंट दिस, दॅट इज कॉल्ड ॲज द टर्म. आता इथं तुम्ही ठरवा, इट इज डिपेंड्स ऑन यू हाऊ मेनी फिबोनाची सिरीज यू वॉन्ट टू प्रिंट इट. मग आता मी इथं फक्त प्रिंट करते, एंटर नंबर घेतला, समजा 1 2 3 4 आणि 5, समजा 5 किंवा या 8 पर्यंत मी प्रिंट केले, तर किती टर्म होत आहेत? 1 2 3 4 5 6 आणि 7. ऍक्च्युअली 6 नंबर, कारण हे दोन नंबर आपण ऑलरेडी ऍज अझम्पशन धरून उरलेले नंबर घेतो, त्यामुळे इथे मी n इज इक्वल टू 5 टाकते. परत नोटपॅड मध्ये बघू आपण कसं एक्झिक्युशन केलंय ते. n घेतला, नंतर c then first number and the second number. Now see the execution. समजा how many terms you want, समजा इथे मी 4 टर्म घेतले. now initialize the first number as a 0, second number as a 1. now this is the initialization part. हा initialize गेला आणि मग तो इथे चेक करेल. now c initialize to 0. हे इनिशियलाइज झाल्यानंतर इथे मी 0 घेतलं, इट चेक्स वेदर द 0 लेस दॅन 4. येस, सो इट कम आउट फ्रॉम द लूप इफ द c लेस दॅन और इक्वल टू 1. आता ही कंडिशन का घातली आहे, कारण आपल्याला स्टार्टिंग कुठून हवा आहे, 0 आणि 1 पासून हवा आहे, त्यासाठी ही कंडिशन टाकली. म्हणजे तुमची सिरीज कशी आली पाहिजे, 0 1 1 2 3 5 अँड सो ऑन and so on. ठीक आहे, म्हणून त्यासाठी ही कंडिशन घातली आहे. आता इथं कसं गेलं, नेक्स्ट नंबर घ्यायचा राहिला आपला. सो व्हॉट इज द नेक्स्ट दॅट इज द रिझल्टंट. इट टेक्स द ऍडिशन ऑफ फर्स्ट अँड सेकंड नंबर. व्हॉट इज द ऍडिशन ऑफ फर्स्ट अँड सेकंड नंबर, दॅट इज 1. मग मी काय केलं, स्वॅप केलं, फर्स्ट नंबर सेकंडला दिला. नेक्स्ट इक्वेशन काय केलं, इथे 0 देन द सेकंड नंबर हा झाला, म्हणजे हे स्वॅप केलं मी. प्लीज ट्राय टू अंडरस्टँड, हे स्वॅपिंग केलं मी. तर इथे काय केलं, बघा, म्हणजे फर्स्ट नंबर सेकंडला दिला आणि जो सेकंड नंबर होता तो नेक्स्टला दिला. आलं लक्षात? कशासाठी इथे केलं, कारण मला पुढचा नंबर काय हवा, इथे बघा 0 0, इथे हा 0 आलाय आणि 1 असं प्रिंट झालं पाहिजे ना माझं. तर मी इनिशियलाइज ते घेतलेले, त्यामुळे प्रिंट करताना 0 आणि 1, त्यामुळे त्यांनी इथे प्रिंट केलं बघा नेक्स्ट नंबर. त्याने नेक्स्ट नंबर प्रिंट केला, कुठला नेक्स्ट नंबर आला, 1.
नेक्स्ट पुढे गेला सी प्लस प्लस झाला. सी किती झाला आता सेकंड टर्म प्रिंट करेल तो. 1 झाला. इज इट 1 लेस दॅन 4? येस. आता ही कंडिशन फॉल्स होतीये त्यामुळे इथे येईल एस पाडला. व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर नेक्स्ट नाव? नेक्स्ट मीन्स फर्स्ट प्लस सेकंड. आता फर्स्ट कोण आहे इथे? फर्स्ट सॉरी इथे सेकंड झाला फर्स्ट आणि इथे अजून इथे नेक्स्ट व्हायचं. नेक्स्ट इटरेशनला म्हणजे इथे झाला तो. या दोघांची ऍडिशन झाली. इट कम आउट द 1. मग आलं का 1 1? आलं 1 1 आणि आता स्वॅपिंग करेल. म्हणजे फर्स्ट हॅव टू स्टोर द व्हॅल्यू फॉर सेकंड. व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर द सेकंड? 1. अँड व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर द सेकंड इज नेक्स्ट. म्हणजे आता किती व्हॅल्यू झाली ती? 1च. ही झाली 1 आणि ही झाली 1. ही फक्त म्हणजे फर्स्ट मध्ये कोणाची व्हॅल्यू गेली? सेकंडची. आणि सेकंड मध्ये कोणाची व्हॅल्यू गेली? नेक्स्टची. हॅलो परत लूप मध्ये गेला तो. इज चेक द व्हॅल्यू फॉर द सेकंड. आता आलं 1 + 1 2. त्यामुळे आता नेक्स्ट मध्ये इथे ऍडिशन झाली ती इथे 2 आलं. आता रिप्लेस करणार. आता कोण आला? फर्स्ट इज इक्वल टू सेकंड. फर्स्ट मध्ये 1 गेलं आणि ह्याच्यात 2 गेलं. त्यामुळे मग 1 + 2 पण आपण ह्या दोघांची ऍडिशन घेतो. त्यामुळे नेक्स्ट मध्ये काय येणार? आता परत इथे 3 होईल. इथे जाताना तो 3 होईल. हा काउंटर पण वाढला आणि हे 3 पण वाढलं. आलं. आता इथे इनिशियलायझेशन काय होईल? इथे तो जाईल, इथे जाईल 2 आणि इथे जाईल 3. आलं लक्षात? त्यामुळे इथे सॉरी हे चुकलं. इथे 5 आणि इथे 8. आलं लक्षात? आता नेक्स्ट इटरेशन मध्ये लास्ट इटरेशन कारण आपण लेस दॅन 4च घेतो इथे. त्यामुळे इथे 4 होईल. इथे झाला 3 सॉरी इथे 5 आहे बरं का. 5 आणि इथे 5. So the resultant should be that is the next one is that is the resultant should be the. त्यामुळे 1 1 2 मधलं 3 राहिलं माझं. 3 5 आणि नेक्स्ट इटरेशन 8. असं प्रिंट झालं. ठीक आहे. स्लॅश एन म्हणून नेक्स्ट लाईनला प्रिंट झालं. दिस इज द आउटपुट फॉर युअर फिबोनाची सिरीज. जस्ट ओके. जस्ट गो फॉर द प्रोग्राम. Okay. Now we will see the next loop, that is the while loop. While loop is most basic loop in the C. It is also the pre-tested, that is the entry control. ह्या केस मध्ये सुद्धा it first check the condition and then execute the rest of loop. Okay. So the syntax is इथे जसं आधी लूप मध्ये इनिशियलायझेशन पार्ट होतं. हियर इट इज फर्स्ट इनिशियलाइज द लूप, दॅट इज द लूप व्हेरिएबल. जो लूप व्हेरिएबल ह्या कंडिशन मध्ये तुम्ही टाकणार आहात. दिस इज द इनिशियलायझेशन. देन चेक द कंडिशन अँड देन एक्झिक्यूट द बॉडी ऑफ लूप. आणि मग इथे इन्क्रीमेंट और डिक्रीमेंट और ऑल्सो कॉल्ड एज द इटरेशन पार्ट ऑफ युअर लूप. मग आता एनी फॉर लूपची जे प्रोग्राम्स आहेत यू कॅन राईट विथ द व्हाईल ऑल्सो. मी तुम्हाला व्हाईलचं एक एक्झाम्पल दाखवते. ओके बघा तोच प्रोग्राम घेतलाय बघा इथे. कॅल्क्युलेट द आता दुसरा प्रोग्राम घेतलाय. इथे सम ऑफ डिजिट मीन्स व्हॉट. सम ऑफ डिजिट म्हणजे काय करायचं? समजा हा नंबर घेतला मी 1 2 3. सो व्हॉट इज द सम ऑफ डिजिट? sum of digits, that is 1 plus 2 plus 3.
द आन्सर शुड बी 6. काय केलं आपण, जो डिजिट आहे त्यातला सिंगल डिजिट जो नंबर आहे त्या नंबर मधला सिंगल डिजिट आपण बाहेर काढलं आणि वी टूक द ऍडिशन ऑफ दीज नंबर्स. दॅट इज द प्रोग्राम फॉर while loop. मग एंटर नंबर घेतला, आता सम घेतोय आपण. हिअर वी आर टेकिंग द सम ऑफ डिजिट मीन्स द इनिशियल व्हॅल्यू फॉर दॅट व्हेरिएबल, दॅट इज ज्याच्यात तुम्ही सम ऍडिशन करणार आहात, सम घेणार आहात, तो व्हेरिएबल मी परत इथे इनिशियलाइज टू 0 घेतलं. आणि हाऊ लॉंग दिस स्टेटमेंट ऑफ लूप विल बी एक्झिक्युटेड, जोपर्यंत तो नंबर 0 होत नाही. ओके, मग तेच इथे टाकले बघा. वेदर द नंबर इज ग्रेटर, हे इनिशियलायझेशन झालं, इथेच इनिशियलायझेशन झालं. आपण नंबर घेतला जोपर्यंत तो नंबर 0 होत नाही तोपर्यंत. आता लॉजिक काय वापरलं, 123. हाऊ यू आर सेपरेट द 3 फ्रॉम द एक्झिस्टिंग नंबर. हा 3 कसा बाजूला काढणार, असं काय हे करून नाही बाहेर काढणार. तर आपण इथे काय केलं, 12 mod 3. व्हॉट इज द आन्सर, ओके 23 mod 3. म्हणजे 123 ला 3 जर भागलं तर तुम्हाला काय मिळेल, 3 ऍज अ रिमाइंडर. ओके, 3 ऍज अ रिमाइंडर, कारण यू मॉड्युलसनी यू विल गेट द रिमाइंडर आणि स्लॅशनी यू विल गेट द कोशन. ओके, मग कोशन म्हणजे काय मिळालं तुम्हाला, 12 आणि रिमाइंडरनी काय मिळालं, यू विल गेट द 3 आन्सर. ते तिथे आपण ऍडिशन केली. बघा, प्लस ब्रॅकेट मध्ये टाकलं, सो इट विल बी एक्झिक्युटेड फर्स्ट. हे एक्झिक्यूट फर्स्ट होईल. 3 इथे बाजूला काढला, त्यामुळे 0 + 3. नाउ व्हॉट इज द व्हॅल्यू फॉर द एस, नाव 3. आणि स्लॅशने आपल्याला क्वोशंट मिळाला. त्यामुळे आता बघा हे एक्झिक्यूट कसं होतंय. सी द आउटपुट फॉर दिस. I will take the 3 variables here, S, A and 2 number. आता हा इनिशियलाइज झाला, तुम्ही नंबर घेतलाय 123. मग आता S = 0 + 3, त्यामुळे इथं 3 आला. तोपर्यंत ए मध्ये काय झालं, 12 mod slash a = a/10. सो इट विल गेट द कोशन, दॅट इज द 12. आणि प्युअर 12.3 असं येणार नाही, बिकॉज ए इज अ इंटिजर व्हॅल्यू. सी चा हा फायदा, ए इज अ इंटिजर व्हॅल्यू, सो इट टूक द प्युअरली इंटिजर डिव्हिजन. त्यामुळे इथे 12 येईल ए मध्ये. आता 12 आल्यानंतर नेक्स्ट इटरेशन काय होईल, सम ए मध्ये किती येईल, ए मध्ये किती राहील तुमचा, म्हणजे 12/a, दॅट इज 3 + 1. सो इट काउंट्स 4 आणि इथे 1 येईल. 1 आल्यानंतर 1 + 2, एक मिनिट, 2 5 आलं, इथे 2 आला ना बाजूला, 2 आला बाहेर आणि इथे 1 आणि मग इथे 6. आलं लक्षात. 3 आधी बाजूला काढला म्हणून 0 + 3 3. नंतर 12 मधला 2 बाजूला काढला, त्यामुळे 3 + 2 5. आणि मग 5 नंतर 1 1 म्हणजे 1/ इथे 1. आणि मग जेव्हा तुम्ही 1/10 म्हणाल तेव्हा त्याचा आन्सर काय येईल, 0. ओके, सो आपलं लूप कुठपर्यंत एक्झिक्यूट होणार आहे, व्हाईल a ग्रेटर दॅन 6, जोपर्यंत तुमचा नंबर 0 पेक्षा मोठा आहे. सो द आन्सर विल बी 6. You can put any number and find out the sum of digits. Okay, आता हा कितीही डिजिटचा नंबर असला, 2 3 4, इट वर्क्स. ट्राय इट युअर ओन ऑन युअर C कोलन. C वर बघून, C वर टाईप करून हा प्रोग्राम बघा, यू विल गेट द सेम आन्सर. Now you can write the same program using for loop also. Now we will go for the next program, that is to calculate the power of raised to other number using the while loop. Means what? 2^3. 2^3. What is the answer? 2^3. 2^3.
What is the answer? 2 into, you are going to multiply the base value 3 times, कारण तुमचा 2 raised to 3 आहे, so the answer will be 8. आता इथे आपण तसंच करणार आहोत, आन्सर आपला 8. आता इथे काय केले बघा, नंबर ऍक्सेप्ट केलाय. आता इथे 2 नंबर आन्सर केले, 2 आणि 3. सो एंटर द व्हॅल्यू फॉर A and B, that is the 2 and 3. How many times you are going to multiply these? Hence the I should take the counter value. How many times? 3 times. 1 2 3. आता इथे 2 raised to 3 आहे म्हणून 3 टाइम्स झालं. 2 raised to 2 असतं तर 2 टाइम्स झालं असतं. त्यामुळे इथे 2 raised to 3 असं म्हटलंय इथे. आणि आता मल्टिप्लिकेशन करतो, आन्सर आपण घालतोय. सो द मल्टिप्लिकेशन हेन्स द इनिशियल व्हॅल्यू फॉर द आन्सर इज 1. हाऊ मेनी टाइम्स दिस लूप शुड बी एक्झिक्युटेड? किती वेळा? तर 1 पासून 3 वेळा, कारण तुम्ही 2 raised to 3 इथे वापरताय. त्यामुळे I इज इक्वल टू 1 आणि B मीन्स दॅट इज द युअर 3. 2 raised to 3 इथे 3 वेळा. सो द आन्सर मल्टिप्लिकेशन इक्वल टू, दॅट इज द कंपाऊंड आन्सर. तर इथे कसं होऊ शकेल तुमचं शॉर्टेस्ट वे, दॅट इज द आन्सर इक्वल टू आन्सर मल्टिप्लाय बाय A. The same, this statement has the same meaning. Either you can write in this way or this is the shortest way, or the called as the compound statement. आणि इथे I plus plus केला. सो आता आन्सर बघा इथे कसं येईल, 2 raised to 3 इक्वल टू 8 असं इथे या आन्सर मध्ये येईल. वी गेट दॅट. आपण आता तो ट्राय करूया प्रोग्राम. ड्राय रन म्हणताय, दॅट इज I व्हॅल्यू. यू कॅन डिक्लेअर A, B, I and the answer. The first statement get executed. Now your input the value for A and B. समजा A, then B, then initialize it gives the initial value for I as a 1, or also answer as a 1. This is the first step. Now it checks whether the 1 is less than 3. Yes, it is less than 3. Condition gets true, so it comes into the loop and execute these two statements. So answer equal to answer. What is the answer? 1. 1 into 2. So the answer is 2. Answer equal to 2. Okay. And what is the value of I now? 2. Okay. मग इथे गेला. Is it 2 less than 3? Yes. So answer equal to answer. What is the answer? 2. 2 2 ja. So what is the answer? 4. And what is the value for I? It's 3. Whether it is 3 less than 3, yes, the condition gets true, so it execute answer. What is the answer? 4. 4 into 2. So the output for the A is 8. Now the counter value for the I is become 4. So whether it is 4 less than 3, no, so the condition gets false, so it come out from the loop and it prints 2 raised to 3 equal to 8. So answer will be 2 raised to 3 equal to 8. Are you getting? Hello? Yes, ma'am. Okay, thank you. Go through the program. Okay. Then next program. Next loop is the do while. This is the post state. Means what? It is the executes and then checks the condition. Okay. So the do while loop is similar to the while loop,
but one exception that it executes the statement in the body of the do while before checking the condition. Means what? म्हणजे हे जे स्टेटमेंट आहेत, int j equal to 4 do curly bracket, it executes all these statements, that is print the value of j, increment the value of j by 1, and then it executes the condition, sorry, it checks the condition, hence it is called as the post state, that is the exit control. आपण फॉर लूपला आणि इथे काय वापरतो, एंट्री कंट्रोलला, म्हणजे जेव्हा एंट्री करतो तेव्हाच तो चेक केला जातो, इथं एक्झिटला आहे. सो इट इज गॅरंटीड टू एक्झिक्यूट ॲटलिस्ट वन्स. कीप दिस इन माइंड, it is guaranteed to execute at least once. This is the syntax for the initialization. Then do is a keyword, curly bracket, you can execute any statements, then give the increment, decrement, or also called as the iteration part of your loop, and then you will check the condition. And इथे semicolon द्यायचं विसरू नका. This is the part of your syntax. Okay. So आता या केस मध्ये कसं होईल, int j equal to 4, yes, it is the initial value for j, then it comes into the loop, then it prints value of j equal to 4 slash n, it goes to the next line, it increment the value for j by 1, and then it checks whether, now what is the value of j now, 5. So whether it is 5 less than or equal to 3, no, it comes out of the loop because the condition gets false. So it is guaranteed to execute at least once. हे आउटपुटला तुम्हाला ट्रिकी म्हणून वापरू शकतात. Okay, so go through this example. But most of the C programmer are going to prefer the for loop instead of while also, but the for loop is very convenient. Okay. Now this is another one, the C program to print the sum of all even and odd numbers up to the n. तुम्ही जो नंबर n टाकलेला आहे, means what? हे समजा मी जर इथे नंबर टाकले, we will have the example. समजा 7 नंबर टाकला मी n, तर 1 ते 7 मध्ये इव्हन नंबर किती आहेत, 2, 4 आणि 6, आणि ह्याची आपल्याला बेरीज, वी हॅव टू टेक द सम ऑफ दिस नंबर. तर ह्याची सम किती येईल, 12. आणि हाऊ मेनी ऑड नंबर्स आर देअर, that is 1, 3 and 5, and what is the sum of this, 9. Okay, मग we will do the same program. आता इथे बघा सम घेतोय, त्यामुळे इनिशियल, नाउ वी आर टेकिंग द सम ऑफ ऑल इव्हन अँड ऑड नंबर्स. So we are taking the two sum variables which has initial value 0 आणि इथे n घेतलाय. So how many numbers up to you want to print the sum of all even and numbers, तो नंबर घेतलाय, तो इथे 7 in this case. Then counter, for the counter value I took the variable I which had the initial value 1. Okay, इथे 1 घेतली. Do while, you can write this the same program using for loop, but for the explanation purpose I will take the do while loop. आता चेक कसं करायचं इव्हन आणि ऑड नंबर, यूज द मॉड्युलस. इफ द I mod 2 equal to 0 म्हणजे दॅट नंबर इज इव्हन, त्याची सम घ्या इथे की जे आपण आता इथे केलं, सम घेतली म्हणजे आपण एक पासून नंबर चेक केला, 1 कुठे जाईल, सेकंड पार्टला, आणि इथे इथे ऍडिशन होतो पण तो पहिल्या ह्याच्यात नसेल, म्हणजे मग पहिल्यांदी 1, मग 2, 1 + 3 4, 4 + 5 9, या केसमध्ये 2, 2 + 4, 4 + 6, and then it prints the sum of even and odd numbers. Okay, go through that program. Hello, all of you got it? Yes, ma'am. कळतंय ना? प्रोग्रामचे स्नॅप्स काढून घेतले तरी चालतील, मी तुम्हाला घरी प्रॅक्टिस करता येईल. मी जस्ट एक एक असं हे करते, हे तुमच्या लक्षात येईल. Finish?
Yes, ma'am. Already done that. Hmm? This is the just example for the local do while loop. लोकल व्हेरिएबल. हा, आता ही कमेंट लाईन दिली बघा. सिंगल लाईन असली तरी मल्टी लाईन सारखी कमेंट दिलेली आहे, स्टार्ट आणि एंड. आय हॅव इनिशियलाइज द व्हेरिएबल इंट a equal to 10. नाउ द डू लूप एक्झिक्युशन. कंटिन्यू नंतर घेते. We will skip this program right now. Now have the comparison between the while and do while loop. First is the syntax, that is first condition statement, that is the body of the loop. Here also do and then semicolon. For loop, while loop मध्ये इथे semicolon द्यायचा नाही, इथे आहे तो. In while loop, the controlling condition appears at the start of the program. It is, that is the pre-test state. Hence it is called as the pre-test state. Before entering into the loop, it first check the condition. In the other, on the other side, in the do while loop, it controls the condition appears at the end of the loop. Yeah, it executes the statement and then it will check the condition. Okay, the iterations do not occur if the condition at the first iteration appears false. म्हणजे पहिल्यांदा the condition false झाली तर तो loop मध्ये एंटरच करत नाही. On the other side, it execute at least once. एकदा तरी executes होतो even if the condition is gets false. It is the entry control loop and it is the exit control loop. Okay. Now we will stop at this point. We will continue on the next lecture. Okay. Thank you very much.